लास्ट लेक्चर वी हैव डिस्कस्ड फॉर दिस सेकंड फर्स्ट यूनिट सेमीकंडक्टर फिजिक्स एंड यूनिट नंबर टू इज अ क्रिस्टलोग्राफी. सम पार्ट ऑफ दिस क्रिस्टलोग्राफी इज रिमेनिंग. ओके, फर्स्ट इज इंट्रोडक्शन टू क्रिस्टल सिस्टम एंड सेकंड इज कैरेक्टरिस्टिक्स ऑफ क्यूबिक यूनिट सेल. ओके, दिस कैरेक्टरिस्टिक्स ऑफ क्यूबिक यूनिट सेल्स लास्ट टाइम वी डिस्कस्ड. फर्स्ट इज नंबर ऑफ आइटम्स पर यूनिट सेल और इज सी हाउ मेनी आइटम्स आर देयर. विल रिवाइज इन शॉर्ट एंड देन विल गो फॉर नेक्स्ट. हाँ, नंबर ऑफ आइटम्स पर यूनिट सेल और एस सी हाउ मेनी आइटम्स आर देयर. हेलो, फर्स्ट इज नंबर ऑफ आइटम्स पर यूनिट सेल और एस सी फॉर सिंपल क्यूबिक. हाँ, वन वन और बी सी सी हाउ मेनी आइटम्स आर देयर. टू एंड टू आइटम टू. ओके, एस सी वन बी सी सी टू एंड एफ सी सी फोर फोर आर फोर. Then second is atomic radius. Okay, second article is we are discussing characteristics of cubic unit cell. Second characteristics is atomic radius for SC. What is atomic radius for SC? R is equal to A by 2. Okay, R is equal to A by 2. For BCC, atomic radius for BCC. Hello. Root 3 by 4 into A. Okay, root 3 by 4 into A. And what is for atomic radius for FCC? A upon 2. A by root 2. A upon 2. Correct, please. A upon 2 root 2. A upon 2 root 2. Okay. Then third characteristic is coordination number. What is coordination number for SC? 6. Loudly, 6. For BCC? 8. And for FCC? 12. What is definition of coordination number? Anyone? What is definition of coordination number? Kaun sangta hai? Pat pat pat. Number of nearest? Neighboring sphere. Okay, number of nearest neighboring atoms or number of nearest equidistant atoms. Or equidistant nearest neighbors are called as coordination number. What is atomic packing factor? For SC, what is value of atomic packing factor for SC, simple cubic? 0.682. 0.2. Atomic packing factor for BCC? 0.68. And what is atomic packing factor for FCC? 0.74. 74. From this atomic packing factor, which structure is more closely packed? What is the definition of atomic packing factor? It is the ratio of atomic packing factor. Ratio of volume specified by particles in unit cell divided by total volume of unit cell. Okay, it is the ratio of volume of atoms occupied by the atoms in the unit cell dividing by total volume of the unit cell. It's which structure? This is a more closely packed. FCC is more closely packed than SC and BCC. Okay, with a wide space is less in FCC and wide space is more in which structure? SC means SC is loosely packed. FCC is more closely packed than SC and BCC. Then next is wide space, vacant space, unutilized space is called as wide space. What is wide space for SC? Hello, wide space in percentage. 0.38. Percentage madhe vicharto hai main. Wide space in percentage. How many percent? 48%. Wide space in BCC. 32. 32%. Okay. And wide space in FCC.
26% okay. Okay, this is the wide space. Then density, what is the definition of density? Mass per unit volume is called as density, and rho is equal to loudly please. Hello, any other density? Rho is equal to mass upon volume. Okay, mass upon volume is n m upon a cube. Okay, mass means w upon a cube mana. Okay, n into w means mass of each atom. Okay, n means number of atoms, and a cube means volume of unit cell. And what is m means w means mass of each atom is equal to प्रत्येक ऐटम च मास कसा काढतो आपण? m बाय n ना. हॅलो, यस सर. ओके, m बाय n. m मीन्स मॉलिक्युलर वेट आणि n मीन्स अवोगॅड्रोज नंबर. n m अपॉन कॅपिटल n इंटू a क्यूब. n मीन्स अवोगॅड्रोज नंबर, m इज द मास नंबर, n इज द नंबर ऑफ ऍटम्स पर युनिट सेल, आणि a क्यूब इज द व्हॅल्यू. दिस इज द डेन्सिटी. देन राईट अप टू दिस रिटर्न ना. इथंपर्यंत लिहिले का अगोदर लिहिलेलं आहे पुढचं पण? हॅलो, हा सर, इथपर्यंत झाले. नेक्स्ट राईट इट सिमेट्री एलिमेंट्स. नेक्स्ट आर्टिकल राईट इट सिमेट्री एलिमेंट्स. नेक्स्ट आर्टिकल राईट इट सिमेट्री एलिमेंट्स. इन ब्रॅकेट राईट इट ऍक्सिस कॉमा सेंटर, ऍक्सिस कॉमा सेंटर अँड प्लेन ऑफ सिमेट्री, ऍक्सिस कॉमा सेंटर अँड प्लेन ऑफ सिमेट्री. ऍक्सिस म्हणजे लाईन असते, सेंटर म्हणजे पॉईंट असतो, प्लेन म्हणजे प्लेन असतं. ओके, हिअर सिमेट्री एलिमेंट्स फॉर द क्युबिक क्रिस्टल. वन वी विल डिस्कस प्लेन ऑफ सिमेट्री. व्हॉट इज कॉल्ड एज प्लेन ऑफ सिमेट्री म्हणजे काय हे 12th नाही आहे झालेलं तुम्हाला, ते पण आपण थोडंसं डिस्कस करू आणि नेक्स्ट आर्टिकलला जाऊ. अज्युम दॅट क्युबिक क्रिस्टल इज देअर. सो द क्युबिक क्रिस्टल, we are discussing plane of symmetry for the cubic crystal. If crystal cut along this plane, ya plane la apan crystal cut kela, tar aplyala don identical halves miltat, kala equal half misses. If crystal cut along this plane, then we are getting two equal halves, two identical halves. If one half is kept on the mirror, then image reproduces the other half of that crystal. It is called as plane of symmetry. Yalaj apun plane of symmetry bantu. Plane of symmetry, it is a plane. If crystal cut along this plane, we are getting two equal halves. Ashi ekun kiti plane hai tu cubic la? Six. ज्या आपण ह्या प्लेनला क्रिस्टल कट केला तर आपल्याला दोन इक्वल हाफ्स मिळतात, टू आयडेंटिकल हाफ्स मिळतात. असे क्युबिक क्रिस्टलसाठी किती प्लेन्स आहेत? सिक्स प्लेन्स. अजून कोण सांगताय? अजून एक एक्झाम्पल काढून दाखवतो. हे एक झालं. If a crystal cut along this plane, a plane shape on crystal cut kela, then also we are getting two equal halves. This is plane of symmetry. Hala apan apan plane of symmetry. Ata sanga, ekun kiti planes astil? 20. Ekun 9 ahet. Ase diagonal plane ekun 6 ahet. प्लेन्स पॅरल टू द फेसेस असे 3 आहेत. एकूण 9 प्लेन्स आहेत. आपल्याला 9 फिगर काढायचे. हे झालं प्लेन ऑफ सिमेट्री. तसंच आपण काय बघितलं? ॲक्सिस ऑफ सिमेट्री बघितलं. ॲक्सिस ऑफ सिमेट्री एकूण 13 आहेत. सेंटर ऑफ सिमेट्री एकच आहे आणि प्लेन ऑफ सिमेट्री आहेत 9. असे एकूण 23 सिमेट्री एलिमेंटचे आपल्याला फिगर काढायचे त्या आर्टिकलमध्ये. लक्षात, सिमेट्री एलिमेंट्स 13 ॲक्सिस ऑफ सिमेट्री आहेत, एक सेंटर ऑफ सिमेट्री आहे आणि एकूण 9 प्लेन्स ऑफ सिमेट्री आहेत. कशासाठी? क्युबिक क्रिस्टलसाठी, फॉर क्युबिक क्रिस्टल.
In this article, we will discuss these 13 symmetry operations, 13 symmetry elements for the cubic crystal. There are 13 axes, one center of symmetry, and total 9 planes of symmetry. Okay. Then next, write it Bragg's law. Next article, write it Bragg's law. Bragg's law. Bragg's law is 2d sin theta is equal to n lambda. काय ब्रॅग्स लॉ आहे तुम्हाला 12वीत नाही झालेला फ्रॉड झालाय का 12वीत हॅलो नाही सर नाही ओके वी विल डिस्कस दॅट इथे त्यावेळेस डिस्कस करू ओनली राईट टायटल ओनली ब्रॅग्स लॉ देन 2.3 मिलर इंडायसेस मिलर इंडायसेस हे पण ऐकलं नाही शब्द कधी बारावीत इंटरप्लेनर डिस्टन्स इन ब्रॅकेट राईट इट बाय युजिंग मिलर इंडायसेस हे 5 मार्काचं डेरिवेशन आहे इथं इंटरप्लेनर डिस्टन्सचं डी इज इक्वल टू ए डिवायडिंग बाय अंडर रूट एच ए स्क्वेअर प्लस के स्क्वेअर प्लस एल स्क्वेअर हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे 5 मार्काचा क्वेश्चन आहे डेरिवेशन आहे त्याला आपण इंटरप्लेनर डिस्टन्स म्हणतो ब्रॅकेट बाय युजिंग मिलर इंडायसेस इंटरप्लेनर डिस्टन्स बाय युजिंग मिलर इंडायसेस अँड लास्ट इज न्यूमेरिकल्स ऑन दिस चॅप्टर लास्ट इज न्यूमेरिकल्स ऑन दिस युनिट और न्यूमेरिकल्स ऑन दिस चॅप्टर ठीक आहे हे झालं क्रिस्टलोग्राफी क्रिस्टलोग्राफी Then, next unit number 3, write it, sound engineering, unit number 3, sound engineering, title write it, sound engineering, sound engineering. Sound engineering in sound engineering first article is the acoustics okay first article is the the sound engineering this chapter this unit is divided into two parts First one is the acoustics and second one is the ultrasonic. This is the acoustics and second one is the ultrasonic. First, what is acoustics anyone? Definition of acoustics. कौन सा अंतर है? हाँ. झालेलं आहे. आठवी नववी पासून मला वाटतं आहे साऊंडचा चॅप्टर आपल्या सिलेबस मध्ये हा व्हॉट इज अकॉस्टिक्स ब्रँच ऑफ फिजिक्स और ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ स्टडी ऑफ हा काहीतरी सांगा पुढचं निम्मा पाठ मी सांगितली त्याच्यावर आपण डेफिनेशन तयार करू फक्त बोललं पाहिजे एवढंच कंडिशन ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ स्टडी ऑफ हॅलो सेन्स ऑफ हिअरिंग सेन्स ऑफ हिअरिंग अजून हा येऊ द्या शब्द येऊ द्या फक्त चुकीचा असला तरी चालेल मी बरोबर हे एक्सपेक्ट करतच नाही आहे कारण आपला चॅप्टर व्हायचा आहे अजून आपलं फक्त रिकॉल करतोय आपण बारा हॅलो हा ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ स्टडी ऑफ स्टडी ऑफ मेकॅनिकल वेव्स मेकॅनिकल वेव्स साऊंड वेव्स ओके व्हायब्रेशन ओके अकॉस्टिक्स मीन्स ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ स्टडी ऑफ ओरिजिन ऑफ साऊंड किंवा आपण त्याला प्रोडक्शन ऑफ साऊंड म्हणतो इट इज अ ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ स्टडी ऑफ ओरिजिन ऑफ साऊंड म्हणजे प्रोडक्शन ऑफ साऊंड प्रोपोगेशन ऑफ साऊंड फ्रॉम वन प्लेस टू द अदर प्लेस अँड रिसिप्शन ऑफ साऊंड ओके ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ स्टडी ऑफ आता तरी सांगा वाचून एकदा हा द ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ स्टडी ऑफ ओरिजिन ऑफ साऊंड
origin of sound, propagation of sound, and recognition of sound. Okay, origin of sound, propagation of sound, and reception of sound is called as acoustics. Okay, different branches are there in acoustics. Okay, different branches are there in acoustics. In our syllabus, only one branch is there, that is architectural acoustics. Vegla branch ahet acoustics cha. Vegla branch ahet aplya syllabus madhe tyachatla ekas part ahe. कुठला पार्ट आहे आपल्या सिलेबस मध्ये? आर्किटेक्चरल अकॉस्टिक्स किंवा त्याला आपण किंवा त्याला बिल्डिंग अकॉस्टिक्स आपण म्हणतो. अकॉस्टिक्स ऑफ बिल्डिंग किंवा आर्किटेक्चरल अकॉस्टिक्स. वेगवेगळ्या ब्रांच पैकी एकच ब्रांच आपल्या सिलेबस मध्ये आहे ती आर्किटेक्चरल अकॉस्टिक्स किंवा बिल्डिंग अकॉस्टिक्स. आर्किटेक्चरल अकॉस्टिक्स म्हणजे काय आहे? विच बिल्डिंग विच हॉल इज कॉल्ड एज अकॉस्टिकली गुड हॉल हे सांगायचं आहे. कुठल्या हॉलला आपण अकॉस्टिकली गुड हॉल म्हणतो? इथं म्हटलंय बघा अकॉस्टिकली गुड हॉल. समजा तुमची क्लासरूम घेतली किंवा एखादा फंक्शनचा हॉल घेतला, विच हॉल इज कॉल्ड एज अकॉस्टिकली गुड हॉल? किंवा सिनेमा थिएटर घेतला तुम्ही, विच थिएटर इज कॉल्ड एज अकॉस्टिकली गुड थिएटर? किंवा एखादा फंक्शन हॉल आहे मोठा, ऑडिटोरियम आहे, नाट्यगृह आहे, किंवा क्लासरूम आहे, किंवा तुमच्या कॉलेजमध्ये ऑडिटोरियम आहे, विच हॉल इज कॉल्ड एज अकॉस्टिकली गुड हॉल? त्याला गुड कधी म्हणायचं? कुठल्या कंडिशन तिथं सॅटिस्फाय व्हायला पाहिजेत? तिथं दोन गोष्टी असतात, ऑडियन्स एक असतं. कधी ऑडियन्स कधी सॅटिस्फाय असणार आहे? सांगा एक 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 दोन तीन चार पॉईंट. ऑडियन्सचा रिक्वायरमेंट काय काय आहे त्या हॉलमध्ये? पहिली रिक्वायरमेंट क्लिअर साऊंड पाहिजे. हां, सेकंड रिक्वायरमेंट सांगा जे काय सांगायचं त्याच्यावर आपण हा चॅप्टर म्हणजे काय फक्त डिस्कस करायचं आहे. कुठल्या हॉलला अकॉस्टिकली गुड हॉल म्हणायचं आणि ते क्लिअर साऊंड आहे एक रिक्वायरमेंट आहे. ते क्लिअर साऊंड आणण्यासाठी काय करावं लागेल म्हणजे त्याच्या रेमेडीज काय आहे ते लिहायचे आहेत आपल्याला. असं एक एक प्रॉब्लेम घ्यायचा आहे आणि प्रॉब्लेमला सोल्युशन, ते म्हणजे हा चॅप्टर आहे आर्किटेक्चरल अकॉस्टिक्स. लक्षात येते मी काय म्हणतो? ते प्रॉब्लेम्स आणि त्याचे सोल्युशन्स, प्रॉब्लेम्स आणि त्यांचे सोल्युशन्स म्हणजे हा आर्किटेक्चरल अकॉस्टिक्स आहे. हां, पहिलं काय म्हणला? क्लिअर साऊंड. हां, सेकंड साऊंड डिस्ट्रीब्युट थ्रू आउट द हॉल. ओके, युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन ऑफ साऊंड थ्रू आउट द हॉल म्हणजे एका कॉर्नरमध्ये ऐकायला येतं आणि एका कॉर्नरमध्ये ऐकायला येत नाही असं होता कामा नये. ठीक आहे. हां, तिसरी कंडिशन त्यालाच आपण म्हणतो फिजिक्सच्या भाषेमध्ये युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन ऑफ साऊंड. पहिला क्लिअर साऊंड म्हणला म्हणजे इंटेन्सिटी ऑफ साऊंड मस्ट बी सफिशियंट. क्लिअर म्हणजे इंटेन्सिटी त्याची सफिशियंट पाहिजे. रिव्हर्बरेशन टाइम ऑप्टिमम पाहिजे म्हणजे त्याला आपण क्लिअर साऊंड असं म्हणतो. हा, नेक्स्ट इको पॉइंट नसला पाहिजे. इको नसला पाहिजे, तिसरी गोष्ट इको नको आहे. हा, तीन झाले. इंटरनल स्ट्रक्चर ऑफ बिल्डिंग. इंटरनल स्ट्रक्चर ऑफ बिल्डिंग म्हणजे कशासाठी इंटरनल स्ट्रक्चर? ती रेमेडी झाली. प्रॉब्लेम सांगा, कुठला प्रॉब्लेम अवॉइड करण्यासाठी इंटरनल स्ट्रक्चर आपण तसं डिझाईन करतो? पहिल्यांदा प्रॉब्लेम, फक्त प्रॉब्लेम आणि त्याचे सोल्युशन. आता इको नको आहे म्हणताय, इको साठी काय करणार तुम्ही? व्हॉट इज इको? व्हॉट इज डेफिनेशन ऑफ इको? रिपीटेशन ऑफ साऊंड. व्हॉट इज इको? इको म्हणजे काय? डायरेक्ट साऊंड अँड आपण एक फिगर काढतो म्हणजे तुमच्या इको लक्षात येईल. एक फिगर आहे बघा. ठीक आहे, या फिगरमध्ये तुम्ही एक सेपरेट काढता अजून कळायला. हा हॉल आहे, इथं साऊंड सोर्स आहे, इथं ऑडियन्स आहे. त्याच्याकडे पहिल्यांदा हा डायरेक्ट साऊंड येत आहे, त्याला आपण डायरेक्ट साऊंड. समजा हाईट जास्त आहे हॉलची, इथं मध्ये नाही आहे, साऊंड इज डायरेक्टेड टुवर्ड द सिलिंगकडे गेला, तिथून रिफ्लेक्ट झाला, हा रिफ्लेक्टेड साऊंड आहे. या दोन्हीमधला टाईम इंटरवल हा डायरेक्ट साऊंड अगोदर पोचला आहे, नंतर रिफ्लेक्टेड साऊंड पोचतो इथं. या दोन्हीमधला टाईम इंटरवल जर आहे तर 1/10 सेकंड किंवा मोर दॅन 1/10 सेकंद असेल, 1/10 सेकंद और ग्रेटर दॅन 1/10 सेकंद असेल तर त्या हॉलमध्ये काय असतंय? हां, काय असतंय? हो, इको असतं. आता डेफिनेशन सांगू शकताय? मी काय सांगितलं? हा सोर्स आहे, हा रिसिव्हर आहे किंवा ऑडियन्स म्हणायला,
ऑडियन्स म्हणून आपण हा रिसिव्हर आहे याच्याकडे पहिल्यांदा डायरेक्ट साऊंड आला सोर्सपासून पुन्हा दुसरा कुठे गेला आहे सिलिंगकडे गेला आहे छताकडे गेला आहे तिथून तो रिफ्लेक्ट झाला आफ्टर 1/10 सेकंद दिस रिफ्लेक्टेड साऊंड यू रिसिव्ह द रिफ्लेक्टेड साऊंड मीन्स ऑडियन्स रिसिव्ह द रिफ्लेक्टेड साऊंड आफ्टर 1/10 सेकंद देन इको इज देअर इन द हॉल इको इज प्रेझेंट इन द हॉल व्हॉट इज डेफिनेशन ऑफ इको आणि हा इको नको आहे इको असेल तर काय असणार आहे कन्फ्युजन असणार आहे हॉलमध्ये इको शुड नॉट बी प्रेझेंट इन द हॉल इको हॉलमध्ये नसायलाच पाहिजे इको इज देअर देन कन्फ्युजन इज देअर इन द हॉल हां आता तरी सांगा डेफिनेशन रिपिटेशन ऑफ साऊंड ड्यू टू रिफ्लेक्शन ऑफ साऊंड रिपिटेशन ऑफ साऊंड ड्यू टू रिफ्लेक्शन ऑफ साऊंड ठीक आहे An echo is heard when direct sound and reflected sound coming from the same source reach the listener. A listener आहे direct sound and reflected sound coming from the same source. एका source पासून येणार आहे direct sound and reflected sound coming from the same source reach the listener with a time interval of about 1/10 second or greater than 1/10 second. Then echo is present in the hall. Echo is there means confusion is there in the hall. That echo should not be present in the hall means confusion should not be there in the hall. आपण काय काय बघितलं इको बघितला हा नेक्स्ट प्रॉब्लेम इंटेन्सिटी बघितली साऊंडची म्हणजे लाऊडनेस दुसरं युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन बघितलं तिसरा प्रॉब्लेम इको बघितला अजून एका दुसरा तर सांगा कोण सांगतंय हां फोर्थ हॅलो हॅलो बाहेरचा साऊंड पाहिजे का हॉलमध्ये Nice. Outside sound should not be present in the hall. Okay, these are the problems. This chapter we are discussing. काय काय बघतो आपण लॅट एक एक आर्टिकल आहे अकॉस्टिक्स पहिला आर्टिकल आहे इंट्रोडक्शन इंट्रोडक्शन सेकंड रिवरब्रेशन सेकंड रिवरब्रेशन बारावीमध्ये ऐकलं का शब्द नसेल ऐकलं रिवरब्रेशन रिवरब्रेशन टाइम रिवरब्रेशन टाइम रिवरब्रेशन टाइम देन ऍब्सॉर्शन कोएफिशिएंट ऍब्सॉर्शन कोएफिशिएंट एनी वन वुड डेफिनेशन ऑफ ऍब्सॉर्शन कोएफिशिएंट समजा एखादा वुडन डोअर आहे त्या वुडन डोअरचा आपल्याला ऍब्सॉर्प्शन कोएफिशिएंट काढायचा आहे कसं काढणार आहोत किंवा हॉलमधले कर्टन आहेत ठराविक एरिया कर्टन आहेत हॉलमध्ये त्या कर्टनचा ऍब्सॉर्प्शन कोएफिशिएंट काढायचा आहे किंवा हॉलमध्ये ऑडियन्स आहे ऑडियन्सचा ऍब्सॉर्प्शन कोएफिशिएंट काढायचा आहे ऍब्सॉर्प्शन कोएफिशिएंट मीन्स टोटल साऊंड एनर्जी ऍब्सॉर्ब बाय द सर्फेस ते ऍब्सॉर्ब केलेली डिवायडिंग बाय टोटल साऊंड एनर्जी इन्सिडंट ऑन द सर्फेस टोटल साऊंड एनर्जी ऍब्सॉर्ब बाय द सर्फेस डिवायडिंग बाय टोटल साऊंड एनर्जी इन्सिडंट ऑन द सर्फेस इट इज कॉल्ड एज ऍब्सॉर्प्शन कोएफिशिएंट ओके ऍब्सॉर्प्शन कोएफिशिएंट देन राइट इट सबाइन्स फॉर्म्युला सबाइन्स फॉर्म्युला एस ए बी आय एन ई एस सबाइन्स फॉर्म्युला देन basic requirements for acoustically good hall basic requirements for acoustically good hall tata apun bagitla basic requirements kay kay bagitla intensity of sound must be sufficient second kay bagitli echo should not be present in the hall intensity uniform distribution of sound it must be there in the hall third outside sound should not be present in the hall echo should not be present in the hall okay these are the basic requirements for acoustically good hall okay then 3.2 factors affecting
factors affecting acoustics of auditorium. Factors affecting acoustics of auditorium and their remedies. Factors affecting acoustics of auditorium and their remedies. Remedies म्हणजे solutions. Factors म्हणजे problem. कुठले कुठले factors आहेत आणि त्याचे प्रत्येकाचं solution. Factors affecting acoustics of auditorium and their remedies. पहिले एक प्रॉब्लेम सांगू फक्त आपण एक डिस्कस करू आणि पुढे जाऊ. आता पहिला आहे फर्स्ट फॅक्टर इज अ लाउडनेस. ॲडिक्युएट लाउडनेस म्हणू आपण किंवा सफिशियंट लाउडनेस. ओके सफिशियंट लाउडनेस ॲडिक्युएट लाउडनेस कसा लाउडनेस कसा ॲडजस्ट करणार हॉलमधला इफ इंटेन्सिटी ऑफ साऊंड इज नॉट सफिशियंट कशी ॲडजस्ट करतो आपण. व्हॉट इज रेमेडी फॉर दॅट. व्हॉट इज सोल्युशन फॉर दॅट. कोण सांगतंय कर्टन. आपल्याला वाढवायचं आहे साऊंड इंटेन्सिटी वाढवायची आहे. कर्टन आत टाकल्यानंतर हॉलमध्ये साऊंड ॲबसॉर्ब होणार इंटेन्सिटी कमी होणार. हां ॲडिक्युएट सफिशियंट लाउडनेस कमी करायचं असेल तर कर्टन वापरू आपण. हां तर वाढवायचं असेल तर इंटेन्सिटी वाढवायची असेल तर काय यूज करणार तुम्ही रेमेडी. युजिंग लार्ज साऊंड रिफ्लेक्टिंग बोर्ड्स बिहाइंड द स्पीकर किंवा आपण म्हणतो प्रोव्हायडिंग ॲडिशनल साऊंड एनर्जी विथ द हेल्प ऑफ लाऊड स्पीकर्स. स्पीकर्स वापरून आपण इंटेन्सिटी वाढवू शकतो किंवा हे लार्ज साऊंड रिफ्लेक्टिंग बोर्ड्स बिहाइंड द स्पीकर याचा अर्थ काय होत आहे. समजा हा सोर्स आहे सोर्स ऑफ साऊंड हा रिफ्लेक्टिंग बोर्ड आहे त्यामुळे साऊंड एनर्जी रिफ्लेक्ट होते. साऊंड इज डायरेक्टेड टुवर्ड्स दिस इथून ऑडियन्सकडे रिफ्लेक्ट होणार या दिशेने इथं ऑडियन्स असतील. एक सोल्युशन्स आहेत वेगवेगळे ते आपण डिटेल्स आपण डिस्कस करणार आहोतच. ठीक आहे. And the branch of architectural acoustics means the branch of science or branch of acoustics which deals with planning of a building. Kaisa to planning karte hai apun hello planning of a building or a hall kutla view theun karto hai with a view to provide best audible sound to the audience. With a view to provide best audible sound to the audience is called as acoustics of building or architectural acoustics. अजून एकदा डेफिनेशन ऑफ आर्किटेक्चरल अकॉस्टिक्स. हां ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ हॅलो प्लॅनिंग अँड बिल्डिंग ऑर हॉल. कशासाठी प्लॅनिंग करतोय. प्लॅनिंग ऑफ अ बिल्डिंग ऑर ए हॉल कुठला व्ह्यू. हां विथ द व्ह्यू प्रोव्हाइड बेस्ट ऑडिबल साऊंड टू द ऑडियन्स. Okay, is called as architectural acoustics or building acoustics. The planning of a building or planning of a hall with a view to provide best audible sound to the audience is called as architectural acoustics or it is called as acoustics of building. Okay, is all factors affecting. Hello, factors affecting. Yes, sir. Acoustics of auditorium and their remedies. And here we have numericals. हा झाला पहिला पार्ट अकॉस्टिक्स. हा झाला पहिला पार्ट अकॉस्टिक्स. साऊंड इंजिनिअरिंगमध्ये दोन पार्टमध्ये डिवाईड केला आहे युनिट. पहिला आहे अकॉस्टिक्स. दुसरं कुठला आहे पार्ट. हां अल्ट्रासॉनिक. अल्ट्रासॉनिक. हां व्हॉट इज ऑडिएबल रेंज ऑफ साऊंड. ऑडिएबल रेंज काय आहे. ऑडिएबल रेंज ऑफ साऊंड 20 Hz to 20 kHz. Okay, audible range is 20 Hz to 20 kHz. Okay, 20 Hz to 20 kHz. Now, sound waves having frequency greater than 20 kHz. These waves are called as and less than 20 Hz. This is audible. Sound waves having frequency greater than 20 kHz. Eja peksha jaasta, 20 kHz peksha jaasta. Kala kutla waves manta apun. अल्ट्रासोनिक.
Okay, ultrasonic waves. आणि साउंड वेव्स एंड फ्रिक्वेन्सी लेस दॅन 20 हर्ट्स त्याला काय म्हणतो? हे ऑडिएबल झाली मधली. इन्फ्रारेड इन्फ्रासॉनिक अल्ट्रासॉनिक वेव्स इन्फ्रासॉनिक वेव्स अँड इन बिटवीन विच रेंज इज देअर ऑडिएबल रेंज इज ऑडिएबल ऑडिएबल रेंज इज 20 हर्ट्स टू 20 किलो हर्ट्स साउंड वेव्स हैव फ्रिक्वेन्सी ग्रेटर दॅन 20 किलो हर्ट्स दीज वेव्स आर कॉल्ड एज अल्ट्रासॉनिक वेव्स अँड साउंड वेव्स हैव फ्रिक्वेन्सी लेस दॅन 20 हर्ट्स इज कॉल्ड एज इन्फ्रासॉनिक वेव्स हियर वी आर डिस्कसिंग अल्ट्रासॉनिक वेव्स ओके फर्स्ट इंट्रोडक्शन देन देर आर टू मेथड्स यूज्ड फॉर द प्रोडक्शन ऑफ अल्ट्रासॉनिक वेव्स अल्ट्रासॉनिक वेव्स म्हणजे हाय फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्स तयार करण्याच्या दोन मेथड्स आहेत हाय फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्स तयार करण्याच्या दोन मेथड्स आहेत पहिली कुठली आहे पिझो इलेक्ट्रिक मेथड पहिली कुठली आहे पिझो आपण ह्या दोन मेथड त्या डिस्कस करणार आहे पिझो इलेक्ट्रिक सेकंड विच वन इज देअर मॅग्नेटोस्ट्रिक्शन ठीक आहे बारावी झालेलं नाही त्यामुळे जास्त मी थांबत नाही तर पण कमीत कमी काय डिस्कस करणार आहे हे तर माहीत पाहिजे आपल्याला मॅग्नेटो स्ट्रिक्शन पहिल्यांदा आपण हाय फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्स कशा तयार करायच्या त्याच्या कुठल्या कुठल्या मेथड्स आहेत म्हणजे प्रोडक्शनच्या कुठल्या मेथड्स आहेत तर ह्या दोन मेथड आहेत पिझो इलेक्ट्रिक मेथड आणि सेकंड वन इज द मॅग्नेटो स्ट्रिक्शन मेथड हे आपण दोन मेथड डिस्कस करणार आहोत पिझो इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटोस्ट्रिक्शन हे कशाच्या मेथड्स आहे तो हाय साऊंड प्रोड्यूस करणे ओके प्रोडक्शन हे दोन मेथड नंतर काय आहे प्रॉपर्टीज ऑफ अल्ट्रासॉनिक वेव्स प्रॉपर्टी काय आहेत हाय फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्हच्या प्रॉपर्टीज एक तरी सांगा फ्रिक्वेन्सी इज व्हेरी हाय इज इक्वल टू एच व्ही आपण म्हटलं समजा फ्रिक्वेन्सी इज व्हेरी हाय हाय फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्स म्हणजे एनर्जी कसा असणार आहे पटपट काहीतरी थोडस बोला एक तरी प्रॉपर्टी सांगा चला किंवा ऍप्लिकेशन सांगा मला ऍप्लिकेशन्स पण आहेत नवीन झालेत आपले ऍप्लिकेशन्स एकाला आपण सोनार म्हणतो थोडी सोनार इज वन ऑफ द ऍप्लिकेशन ऑफ दिस अल्ट्रासॉनिक वेव्स हाय फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्स हायली एनर्जेटिक वेव्स किंवा हाय फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्स जी फ्रिक्वेन्सी हाय आहे म्हणून त्याचे एक ऍप्लिकेशन आहे की सोनार थोडी सोनार इज यूज ऑफ दिस कशासाठी वापरतो सोनार इज यूज्ड फॉर डिटेक्शन ऑफ डीपनेस ऑफ ओशन्स ओके व्हाट इज लॉन्ग फॉर्म सो यस मीन्स व्हाट ओ मीन्स व्हाट साउंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग ओके साउंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग ओके इट इज कॉल्ड एज सोनार इट इज वन ऑफ द ऍप्लिकेशन ऑफ दिस हाय फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्स दॅट इज अल्ट्रासॉनिक वेव्स प्रॉपर्टीज ऑफ द अल्ट्रासॉनिक वेव्स दिस इज नेक्स्ट आर्टिकल प्रॉपर्टीज नंतर डिटेक्शन मेथड्स वी नो दॅट ह्युमन बिईंग्स कॅनॉट डिटेक्ट अल्ट्रासॉनिक वेव्स डायरेक्टली म्हणजे डिटेक्शनच्या मेथड्स आहेत ओके फक्त दोन ॲनिमल्स आहेत ते डायरेक्ट डिटेक्ट करू शकतात कुठले कुठले हाय फ्रिक्वेन्सी बॅट आणि डॉग असेल ठीक आहे बट व्हॉट आर द मेथड्स यूज डिटेक्शन मेथड्स झाले का बारावी कशा डिटेक्ट करायच्या हॅलो नाही ठीक आहे ऍप्लिकेशन झालेत सोनार सांगितले म्हणजे तुम्हाला ऍप्लिकेशन्स माहीत आहेत डेप्थ ऑफ सी वॉटर असेल सी वॉटरची डेप्थ मोजायची असेल सी वॉटर आहे इथे एक बोट आहे सोर्स ऑफ अल्ट्रासॉनिक वेव्स अल्ट्रासॉनिक वेव्स दे आर डायरेक्टेड टुवर्ड दी बॉटम ऑफ सी लागलेला टाइम तिथून पुन्हा इट इज रिफ्लेक्टेड फ्रॉम दिस बॉटम ऑफ सी टोटल टाइम समजा टी लागला वी जर व्हेलॉसिटी असेल अल्ट्रासॉनिक वेव्हची वॉटरमधली तर आपण डेप्थ कशी काढणार टी बाय टू जायला टाइम लागलेला आहे आणि टी बाय टू परत यायला लागला हा परत येण्यासाठी म्हणजे टोटल टाइम टी बाय टू प्लस टी बाय टू म्हणजे टी टाइम लागला आणि वी व्हेलॉसिटी आहे कोणाची अल्ट्रासॉनिक वेव्हची सी वॉटरमधली किंवा वॉटरमधली
वेलोसिटी तर डेप्थ कशी काढणार तुम्ही डी इज इक्वल टू वी म्हणजे वेलोसिटी अपॉन लागलेला वी टी बाय वेलोसिटी इंटू टाइम इज अ डेप्थ ऑफ एक ॲप्लिकेशन आहे समुद्राची खोली मोजणे सोनार एक आहे अजून एका दुसऱ्या ॲप्लिकेशन्स अदरवाइज काय टेलिस्कोप हॅलो साऊंड म्हणतो आपण साऊंड कडे आहे लाईट वेव्ह कडे नाही लाईट आणि साऊंड वेव्ह मध्ये डिफरन्स आहे लाईट वेव्हचं नेचर वेगळा आहे साऊंड वेव्हचं नेचर वेगळा आहे लाईट आणि साऊंड लाईटचं कुठलं नेचर आहे साऊंडचं कुठलं नेचर आहे नेचर ऑफ लाईट वेव्ह इज कुठला आहे ट्रान्सवर्स कोणाचा आहे लॉन्जिट्युडनल कोणाचा आहे त्यानुसार ॲप्लिकेशन टेलिस्कोप वगैरे जाऊन नका तिथे हाय फ्रिक्वेन्सी साऊंड वेव्हची किंवा अल्ट्रासॉनिक वेव्हचे आपण ॲप्लिकेशन्स बघतो ते सोनार बरोबर आहे डेप्थ ऑफ सी वॉटर बरोबर आहे प्रोडक्शनच्या दोन मेथड बघितल्या आपण पिझोइलेक्ट्रिक मेथड आणि मॅग्नेटोस्ट्रिक्शन मेथड बघितली डिटेक्शनच्या तीन चार मेथड्स आहेत या चॅप्टरमध्ये एवढंच आहे प्रोडक्शनच्या दोन मेथड आहेत डिटेक्शनच्या तीन मेथड आहेत आणि ॲप्लिकेशन्स प्रोडक्शन डिटेक्शन आणि ॲप्लिकेशन एवढंच बघणार आहे आपण अल्ट्रासाऊंड ओके झालं का लिहून सगळ्यांचं हॅलो कॅन आय गो फॉर नेक्स्ट युनिट पुढचं घ्यायचं यस सर ओके जनरेटेड युनिट नंबर 4 रिलेटिव्हिस्टिक मेकॅनिक्स युनिट नंबर 4 रिलेटिव्हिस्टिक मेकॅनिक्स किंवा आपण थेअरी ऑफ रिलेटिव्हिटी म्हणतो सिम्पलमध्ये त्याचा 12 थोडासा बेस कमी आहे तरी पण आपण थोडंसं डिस्कस करू डायरेक्ट पुढे जायला नको अकॉर्डिंग टू आइन्स्टाईन फिजिक्स इज अ सायन्स ऑफ मेजरमेंट एक शब्द ऐका फिजिक्स इज अ सायन्स ऑफ मेजरमेंट ऑफ व्हेरियस फिजिकल क्वांटिटीज science of measurement of various physical quantities measured quantity measured amount depends upon state of motion of observer it sagat totally sagle shabd tumchyasathi navin ahe fakt tatle physical quantity ekanti mala kutli tar sanga yavna apan definition tell me any one of the physical quantities see physics is a science of measurement of various physical quantity tell me one of the physical quantity mass ke velocity mhanto mi is one of the physical quantity ठीक आहे वेलॉसिटी आता आपलं हे मेजर करायचे आहे फर्स्ट हे ट्रेन आहे दिस इज ट्रेन ए ओके ट्रेन ए म्हणू आपल्याला ट्रॅव्हलिंग विथ वेलॉसिटी 60 किलोमीटर पर आवर हे पहिला ऑब्झर्वर आहे फर्स्ट ऑब्झर्वर इज स्टँडिंग ऑन दी प्लॅटफॉर्म आणि प्लॅटफॉर्म आपण बसून हा काय म्हणतो स्ट्रेन ए आपण काय मोजतो एकच फिजिकल क्वांटिटी मोजतो कुठली वेलॉसिटी ऑफ ए किंवा ट्रेन ए ट्रेन एची वेलॉसिटी मोजतो पहिला ऑब्झर्वर काय म्हणतोय हा कुठं आहे प्लॅटफॉर्मवर थांबला हा काय म्हणतोय वेलॉसिटी ऑफ ट्रेन ए इज किती आहे 60 किलोमीटर पर आवर सेकंड ऑब्झर्वर आहे या दुसऱ्या ट्रेनमध्ये आहे ट्रेन बी ही जी ट्रेन चालली आहे 20 किलोमीटर पर आवर सेम दिशेने चालली आहे ह्या ट्रेनमध्ये बसल्या बीमध्ये सेकंड ऑब्झर्वर किती वेलॉसिटी मोजेल ट्रेन एची एकच फिजिकल क्वांटिटी म्हणजे ट्रेन एचीच वेलॉसिटी हे वेगवेगळ्या ऑब्झर्वर मोजत आहेत पहिला ऑब्झर्वर प्लॅटफॉर्मवर थांबला आहे दुसरा ऑब्झर्वर या दुसऱ्या ट्रेनमध्ये आहे त्याने किती मोजेल हा किती काउंट करेल म्हणजे एकच फिजिकल क्वांटिटी आहे ट्रेन एची वेलॉसिटी मोजणारे ऑब्झर्वर्स वेगवेगळे आहेत त्यांच्या पोझिशन्स वेगवेगळ्या आहेत त्याच्यानुसार आपल्याला क्वांटिटी चेंज होते हे दाखवायचं आहे हां दी किती सांगेल व ट्रेन एची वेलॉसिटी
ऑब्जर्वर सेकंड ऑब्जर्वर हाँ सांगा सेकंड ऑब्जर्वर किती सांगेल पहिल्या ऑब्जर्वरने 60 सांगितली दुसऱ्याचे किती सांगेल दुसरा पटकन हाँ 40 40 किलोमीटर पर हाँ 40 किलोमीटर पर एकच क्वांटिटी मोजत आहेत काय क्वांटिटी कुठली क्वांटिटी मोजत आहेत ट्रेन एची वेलॉसिटी पहिला ऑब्जर्वर किती आहे म्हणून सांगतोय 60 आहे म्हणून सांगतोय त्यांच्या त्यांच्यात भांडण लागलं दुसरा म्हणतोय 60 नाही 40 आहे म्हणतोय तिसरा ऑब्जर्वर येत आहे ओके हे जे ट्रेन ह्या दिशेने चालले 30 किलोमीटर बरोबर अपोजिट दिशेने चालले हा तिसरा ऑब्जर्वर ह्या ट्रेन मध्ये बसला हा काय सांगेल व्हॉट इज वेलॉसिटी ऑफ ट्रेन ए ए चीज ट्रेन ए चीज वेलॉसिटी तिसरा ऑब्जर्वर मोजायला लागला हा किती असेल किती असणार आहे हॅलो 90 किलोमीटर पर एकच फिजिकल क्वांटिटी वेगवेगळ्या ऑब्जर्वरनं मोजली ऑब्झर्वेशन आपल्याला वेगवेगळे आले चौथा ट्रेनमध्ये आताच बसला आहे चौथा ऑब्झर्वर आज चौथा ऑब्झर्वर आतमध्ये बसला आहे तो ह्या ट्रेन ए ची वेलॉसिटी काय सांगेल आतमध्ये 60 नाही सांगणार तो काय म्हणणार ट्रेन स्टेशनरी आहे म्हणणार आणि हे झाडं मागं पळतात किंवा इलेक्ट्रिकल पोल्स 60 किलोमीटर पर आवरनं पाठीमागं पळत आहेत पण माझी ट्रेन स्टेशनरीच आहे म्हणतो आलं लक्षात मोजलेली लक्षात एकच फिजिकल क्वांटिटी मोजली चौघांनी मोजली चौघांचे ऑब्झर्वेशन काय आले वेगवेगळे आहे चौघांचे ऑब्झर्वेशन काय आले वेगवेगळे आहे बरोबर आहे का आता टाइम कधी ही वेलॉसिटी झाली फिजिकल क्वांटिटी म्हणजे मेजर्ड क्वांटिटी मेजर्ड अमाऊंट कशावर अवलंबून असते त्या पोझिशनवर ऑब्झर्वरच्या पोझिशनवर अवलंबून असते म्हणजे ही रिलेटिव्ह वेलॉसिटी ही मेजरमेंट वेलॉसिटी इज अ रिलेटिव्ह थिंग आहे मेजर्ड क्वांटिटी इज अ रिलेटिव्ह रिलेटिव्ह म्हणजे कशावर अवलंबून आहे डिपेंडंट आहे रिलेटिव्ह आहे डिपेंड्स अपॉन स्टेट ऑफ मोशन ऑफ ऑब्झर्वर ऑब्झर्वरच्या स्टेटवर अवलंबून आहे स्टेट ऑफ मोशन ऑफ ऑब्झर्वर मेजर्ड क्वांटिटी मेजर्ड अमाऊंट डिपेंड्स अपॉन स्टेट ऑफ मोशन ऑफ ऑब्झर्वर ओके देन सेकंड फिजिकल क्वांटिटी टेक इट टाइम आपण क्रिकेटच्या मॅचचं आपल्याकडे काय बघतो बघा आपल्याकडं आपण इंडियामधून असेल तर वेगळा टाईम असते मॅच समजा दुसऱ्या कंट्रीमध्ये असेल तर तिथला टाईम आणि आपला टाईम सारखा आहे का ह्या इंडियातला ऑब्झर्वर म्हणतोय सकाळचे 9 नाही दुसरा फॉरेन मधला समजा अमेरिकेत वगैरे असेल तर त्याच्या टच कोनातून तो टाईम तेव्हा असेल का नाही टाइम इज ऑल्सो रिलेटिव्ह थिंग्स टाइम इज अ फिजिकल क्वांटिटी अँड इट इज ऑल्सो रिलेटिव्ह थिंग हा आहे थिअरी ऑफ रिलेटिव्हिटीचा चॅप्टर आपण डिटेल बघणार आहोत फक्त आता सिलेबस लिहून घ्या इंट्रोडक्शन 4.1 लिहितो आपण इंट्रोडक्शन सेकंड पॉस्टुलेट्स ऑफ स्पेशल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी पॉस्टुलेट्स ऑफ स्पेशल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी then third Lorentz transformation of space and time Lorentz transformation of space and time numericals on this chapter kiwa on this unit numericals on this chapter numericals on this chapter next 4.2 length contraction then time dilation length contraction time dilation जास्त का थांबत नाही तर 12 झालेलं नाही त्यामुळे पण थांबत नाही जास्त व्हिडिओ लेंथ कॉन्ट्रॅक्शन टाइम डायलेशन
Then equivalence of mass and energy. Equivalence of mass and energy. Now what is equivalence of mass and energy? P is equal to m into c square. Equivalence of mass and energy, that is E is equal to mc square. अजून एक बारावी झालेला आहे. इफ अ बॉडी इज रेस्ट, रेस्ट बॉडी आहे, इट्स मास इज एम झिरो, दिस बॉडी स्टार्ट्स मूविंग विथ वेलॉसिटी वी, इट्स मास रेकॉर्डेड इज एम. व्हॉट इज द रिलेशन बिटवीन एम अँड एम झिरो? काय म्हणतोय बघा, बॉडी इज रेस्ट, इट्स मास इज एम झिरो. It starts moving with velocity v, then its recorded mass is m. Then what is the relation between m and m zero? M is equal to m zero minus dividing by under root. I have a m is equal to m0 dividing by under root 1 minus v square by c square. झाले का हे? यस सर. नाही झाले. ठीक आहे. नो सर. ओके, नो तर नाही डिस्कस करायचं. ठीक आहे. इक्विवलेंस ऑफ मास एंड एनर्जी. ओके, दिस इज यूनिट नंबर 4. देन आर सेक्शन, दिस इन सेक्शन 1 4 युनिट्स आर देयर. इन सेक्शन 2 टोटल 4 युनिट्स आर देयर. We'll go for section 2. Section 2, write it first, is wave optics. Unit number 5 is a wave optics. Wave optics. This wave optics, this unit is divided into two parts. First one is diffraction and second one is the polarization. First is a diffraction. सेकंड आहे पोलरायझेशन. इथं मला भरपूर वाव आहे बोलण्यासाठी. डिफ्रॅक्शन आणि पोलरायझेशन. व्हॉट इज डिफ्रॅक्शन? व्हॉट इज डेफिनेशन ऑफ डिफ्रॅक्शन? व्हॉट आर द टाइप्स ऑफ डिफ्रॅक्शन? सगळं झालंय म्हणून विचारतोय मी. हे सगळे आर्टिकल झाले डिफ्रॅक्शनमध्ये. रिझॉल्विंग पॉवर झाले, रॅलीज क्रायटेरियन झाले, डिफ्रॅक्शनचे डेफिनेशन झाले, डिफ्रॅक्शनचे दोन टाइप्स झालेत. रिझॉल्विंग पॉवर ऑफ टेलिस्कोप होतं बारावीला, त्याच्याऐवजी आता रिझॉल्विंग पॉवर ऑफ ग्रेटिंग आहे. तेवढाच फरक आहे पहिल्या डिप्रेशनमध्ये. इन्स्टेड ऑफ डिप्रेशन रिझॉल्विंग पॉवर ऑफ ग्रेटिंग आहे इथं, आणि बारावीमध्ये आपल्याला रिझॉल्विंग पॉवर ऑफ टेलिस्कोप होतं. रिझॉल्विंग पॉवरची डेफिनेशन बारावीला होती, आता पण आहे. रॅलीज क्रायटेरियन पण बारावीला होता, आता पण आहे. आणि इथं रिझॉल्विंग पॉवर ऑफ टेलिस्कोप होता, टेलिस्कोपच्या ऐवजी आता आता फक्त ग्रेटिंग. एवढाच फरक आहे सिम्पल. व्हॉट इज डिफ्रॅक्शन? Definition of diffraction. Yes का नो पहिल्यांदा सांगा मला. झाले का नाही फक्त सांगा पहिल्यांदा. Yes sir. Yes. झाले. Okay. Discuss करायला पाहिजे का नको? Yes का नो? थोडं आठवायला पाहिजे. आठवायला. ओके. येऊ नाही तर नवीन पटकन सांगत जायचं जे आठवतं. डिफ्रॅक्शन सांगा पहिले. व्हॉट इज डिफ्रॅक्शन? व्हॉट इज डेफिनेशन ऑफ डिफ्रॅक्शन? Bending waves around the corner. Okay, correct. अजून एक आणि कोणतरी सांगा. The bending of waves around the corners म्हणतात ते. हां बरोबर आहे. अजून एक कोणीतरी. The bending of light wave. हां स्टार्ट स्टार्ट कंटिन्यू कंटिन्यू. हां The bending of wave around an obstacle and derivation from a rectilinear path is called a diffraction. Okay, correct. And any other? Ajun konala kaise questions? The bending of light waves around the edge of an obstacle or opening is called as diffraction. There are two types of diffractions. First one is Fraunhofer and Fresnel. Okay, Fresnel diffraction and Fraunhofer diffraction. What is Fresnel? What is Fresnel diffraction and what is Fraunhofer diffraction?
फ्रेशनर एंड प्रोनाफर। ठीक है, नेक्स्ट लेक्चरला थोडंसं बघूया काय काय बघून येणार आहे। डिफ्रॅक्शन, त्याचे दोन टाईप्स, डेफिनेशन ऑफ रॅलीज क्रायटेरियन, डेफिनेशन ऑफ रिझॉल्विंग पॉवर, आणि नंतर पोलरायझेशन पण झालेलं आहे, थोडा पोलरायझेशनचा पण कन्सेप्ट वाचून यायचा नेक्स्ट लेक्चर। ठीक आहे, आय विल टेक द अटेंडन्स नाऊ।